इथे केसरी आपण कलर घेतलेला आहे थोडासा, तो टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। चिमूटभर गरम मसाला टाकूया। छान मिक्स करून घेऊया। आणि ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून जाडसर याचं बॅटर बनवून घेऊया। जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही। या प्रकारे मशरूमचे लॉलीपॉप तुम्ही बनवून बघा, झटपट आणि छान होतात। छान याच्या आपल्याला गुठल्या मोडून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे आपण सर्व गुठल्या मोडून घेतलेल्या आहे आणि छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे। जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही। आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। इथे आपण थोडासा लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। आता आपण हे जे मॅरिनेट करून ठेवलेले मशरूम आहे त्यामध्ये टाकूया। छान मिक्स करून घेऊया। सर्व बाजूने लागला पाहिजे बॅटर। या प्रकारे मशरूमचे लॉलीपॉप तुम्ही करून बघा। आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आता आपण याला 5 मिनिटं बाजूला ठेवूया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि मशरूम लॉलीपॉप आपले छान मॅरिनेट झालेले आहे। आता आपण याला तळून घेऊया। हे पहा, आपलं तेलही छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण मशरूम लॉलीपॉप सोडूया। हे बघा, चमच्याच्या साहाय्याने आपण हलगत असं सोडूया। आणि छान कुरकुरीत फ्राय करून घेऊया। हे बघा, एका साईडनं फ्राय झालेले आहे। आता दुसरी बाजू आपण छान फ्राय करून घेऊया। तळताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपण लॉलीपॉप तळून घेऊया। हे बघा, छान फ्राय झालेले आहे। आता आपण काढून घेऊया। काढताना असं साईडला घेऊन काढूया, म्हणजे एक्स्ट्रा जो तेल असेल तो या प्रकारे पुन्हा कढईमध्ये जाईल। हे बघा, छान आपले मशरूमचे लॉलीपॉप तयार झालेले आहे। याच प्रकारे आपण दुसरे मशरूमही तेलामध्ये फ्राय करून घेऊया। या प्रकारे आपण
मशरूमचे लॉलीपॉप तळून घेऊया। आपली आजची मशरूम लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।